हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत वेगळ्या प्रकारची अशी दही मिरची। त्यासाठी इथे मी अर्धा पावशर हिरवी मिरची घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही। ही मिरची मी गोल गोल चिरून घेणार आहे, स्वच्छ धुवायची आहे, पुसून घ्यायची आहे एका कपड्याने आणि मग हिला गोल गोल चिरून घ्या, किंवा कैची असेल तर कैचीने गोल गोल कापली तरीही चालेल। हे पहा, आता आपण आपली मिरची जी आहे ती गोल गोल चिरून घेतलेली आहे। आता इथे काय करायचं आहे, इथे अर्धी छोटी वाटी दही घ्यायचं आहे आणि त्या अर्ध्या छोट्या वाटी दहीमध्ये टाकायचं 1 चमचाभर मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ। जेवढं मीठ आपल्याला या भाजीला दही मिरचीला टाकायचं आहे तेवढं घ्यायचं आहे। आता हे सगळं जे साहित्य आहे हे दहीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहे। हे पहा, आता चिरलेली मिरची आपली इथे आहे, दहीमध्ये मिक्स केलेले मसाले आहे आणि इथे तर मी फोडणीसाठी साहित्य घेतले। तर इथे मी घेतलं आहे 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा बडीशेप आहे ही मोहरी, आणि 1 छोटा चमचा जिरं आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेले आहे, जे आपण फोडणीला टाकणार आहोत। हे पहा, आता इथे मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे आपल्या मिरचीसाठी। आता आपण ह्याच्यामध्ये बडीशेप, जिरी मोहरी आणि जी बडीशेप आपण घेतली होती ते टाकायचं आहे। आता हे सगळं तडतडलेलं आहे साहित्य, तर आता आपण लसूण टाकायचं आहे। लसूण जास्त कलर चेंज नाही करायचा आपल्याला लसणीचा, लगेचच मिरची टाकणार आहोत। आणि गॅसची जी फ्लेम आहे ना ती लो टू मीडियम ठेवा, जास्त हाय ठेवू नका, नाही तर मिरचीच्या ज्या बिया वगैरे आहेत त्या तुमच्या हातावरती उडण्याची शक्यता असते। आता हे 2-3 मिनिटं आपण परतून घ्यायचं आहे मिरची छान अशी। आता मिरची आपण परतलेली आहे, तर लगेचच आपण हे दही आणि मसाले जे मिक्स करून ठेवले होते ना ते टाकायचं आहे। तुम्ही ह्याच्यात जास्त दही देखील टाकू शकता, तुमच्याकडे 1 वाटी असेल तर 1 वाटी घ्या। माझ्याकडे अर्धी वाटी होतं छोटा दही, मी तेवढीच वापरलेली आहे। आता आपण काय करायचं आहे ना, ह्याला कंटिन्युअस मिक्स करायचं आहे। ह्याला छान अशी उकळी येईपर्यंत हे ना असं मिक्स करायचं आहे। जर तुम्ही ह्याला असं उकळी यायच्या आधी जर थांबवला आहात तर मग हे दही फाटतं, त्यामुळे हे मिक्स करत राहा। आता बघा छान अशी हे दहीला उकळी आलेली आहे, तर आता आपण हे शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत लो फ्लेमवरती। हे पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे लो फ्लेमवरती। हे पहा, कंप्लीट 10 मिनिटं झालेली आहे। आता पूर्ण तेल सुटलेलं आहे, आता अजिबात पाणी दह्यामध्ये राहिलेलं नाही आणि आपली जी मिरची तिचा कलर पण चेंज झालेला आहे आणि ती मऊ पण झालेली आहे। तुम्ही एक मिरची अशी चेक करून बघू शकता। हे पहा, मऊ झालेली आहे। आता आपण ही आपली रेसिपी तयार आहे। ही भाजीसारखी तुम्ही खाऊ शकता किंवा चटणीप्रमाणे देखील खाऊ शकता दही मिरची। आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे। आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। आपण मीठ पहिलेच टाकलं होतं दह्यामध्ये, त्यामुळे आपण ह्याच्यात वरून मीठ ॲड केलेलं नाही आहे। हे पहा व्ह्यूअर, आपलं चमचमीत अशी दही मिरची तयार आहे। कशी दिसतीये मी तुम्हाला सगळीकडून दाखवते। हे पहा, दिसतीये ना टेस्टी टेस्टी यमी यमी। ही मिरची खूप छान लागते, तुम्ही चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता, वरण भातासोबतही तोंडी लावू शकता। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा।